Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 34 about the chapter Trigonometry Part 2. In previous lecture, we were discussing problems from your miscellaneous exercise. We will continue with that. This problem was done in the last lecture. Tan 20 into tan 80 into cot 50 is root of 3. Now we will proceed. Okay, now next problem that we have to do is like this. What is given is, if say sin alpha into sin beta minus cos of alpha into cos beta plus 1 is 0. This is given, right? Then prove that cot alpha into tan beta, cot alpha into tan of beta is equal to minus 1. This is what we have to prove. Okay, see now what is given and what is to be proved. Properly you must understand that. Okay, काय होतंय बघा, इथे तुम्हाला आता असं दिलेलं आहे ना की साइन अल्फा साइन बीटा माइनस कॉस अल्फा कॉस बीटा. सो सोल्यूशन, सी साइन अल्फा साइन बीटा माइनस कॉस अल्फा कॉस बीटा प्लस 1 is 0. This is given. Plus 1 is 0. What we can do is, what we will do is, we will give minus sign to all the terms. हे जे इक्वेशन आहे, both sides we will multiply by -1. एखाद्या गोष्टीला मायनस साइन देणं याचा अर्थ -1 ने मल्टिप्लाय करणं. हे बेसिक्स आहेत गणितातले, ते तुम्हाला नीट माहिती पाहिजे. मायनस साइन देतो म्हणजेच काय करतो आपण, -1 ने मल्टिप्लाय करतो. आणि एखादं समीकरण असेल तर आपल्याला दोन्ही बाजूला तेच करावं लागतं. म्हणजे असं चालत नाही ना, एका बाजूला मी 2 ने गुणलं, दुसरी बाजू तशीच ठेवली, मग ते समीकरण नाही राहणार. समीकरण म्हटल्यावर दोन्ही बाजूला तीच क्रिया केली पाहिजे. म्हणून आपण मायनस साइन देऊया. बरं, 0ला मायनस साइन देणं म्हणजेच काय, -0 असं काही नसतंच, ते 0च. त्यामुळे मायनस साइन दिल्यानंतर काय होईल बघा, हे कॉस अल्फा कॉस बीटा मायनस, कारण हे मायनसचं आता प्लस झालं, मग हे मायनस होणार, साइन अल्फा साइन बीटा आणि -1 होणार हे. मग ते आपण राईट हँड साईडला नेऊया, म्हणजेच इज इक्वल टू +1 होईल. पण आता हा जो फॉर्म्युला आहे ना, कॉस अल्फा कॉस बीटा मायनस साइन अल्फा साइन बीटा, यू नो दिस इज कॉस ऑफ अल्फा प्लस बीटा. दिस इज कॉस ऑफ अल्फा प्लस बीटा, आणि हे जे इक्वल टू 1 आहेत दॅट यू कॅन राईट ॲज कॉस ऑफ 0, कारण कॉस 0 1 आहे, दिस वी नो. म्हणजेच काय झालं, कॉस ऑफ अल्फा प्लस बीटा जर 0 असेल तर अल्फा प्लस बीटा 0 असलं पाहिजे, कारण दोघांचाही कॉस मी घेतोय. ठीक आहे, म्हणजेच काय होणार, अल्फा इज इक्वल टू मायनस बीटा. जर अल्फा प्लस बीटा हे 0 असेल तर अल्फा म्हणजेच मायनस बीटा. मग आता तुम्हाला सिद्ध काय करायचं आहे, कॉट अल्फा इंटू टॅन बीटा. So consider cot alpha into tan of beta. बरोबर ना, पण अल्फा म्हणजेच मायनस बीटा आहे, त्यामुळे हे मला कसं लिहिता येईल, कॉट ऑफ मायनस बीटा. सी, आय कॅन रिप्लेस अल्फा बाय मायनस बीटा, सो दिस इज लीगल. कॉट ऑफ अल्फा मायनस बीटा इंटू टॅन बीटा. कॉट ऑफ अल्फा मायनस बीटा नव्हे, सॉरी, कॉट ऑफ मायनस बीटा इज इंटू टॅन ऑफ बीटा. परंतु कॉट ऑफ मायनस थिटाचं सूत्र काय आहे, कॉट ऑफ मायनस थिटा म्हणजेच काय होतं, टॅन ऑफ मायनस थिटा म्हणजे काय होतं, मायनस टॅन थिटा. मग कॉट म्हणजेच काय असतं, टॅनचा रेसिप्रोकल. म्हणजे ज्यावेळी तुम्ही हे लिहिता, हे जर तुमचं पाठ असेल की टॅन ऑफ मायनस थिटा इज मायनस टॅन थिटा, की तुमचं कॉट ऑफ मायनस थिटा हे काय होणार, मायनस कॉट थिटा होणार. म्हणजेच काय होणार इथे, मायनस कॉट बीटा
ओके, इंटू टॅन बीटा. परंतु टॅन आणि कॉट यांचा प्रॉडक्ट 1 असतो, त्यामुळे शेवटी हे -1 झालं. कारण काय, कॉट बीटा ही जी क्वांटिटी आहे, कॉट ऑफ बीटा, इट इज नथिंग बट 1/टॅन बीटा. त्यामुळे हे जे कॉट बीटा आहे ते 1/टॅन बीटा, आणि हा टॅन बीटा हे कॅन्सल होऊन मायनस साईन उरली, म्हणजेच -1 इज द आन्सर. सो दॅट वॉज what was expected. Correct? So these are very simple problems. Now we will go for the next problem. See, now the next problem is rather complicated. Cos of 2 pi by 15. See, it is cos of, I will write down the problem here, cos of 2 pi by 15 into cos of 4 pi by 15 into cos of 8 pi by 15 into cos of 16 pi by 15. 16 pi by 15, and this is equal to, you have to prove 1/16. आपल्याला हे काय प्रूव्ह करायचं आहे बघा, 1/16 असं आपल्याला ते प्रूव्ह करायचं आहे. Okay, so now we will start with the solution. See, the left hand side we will write down cos of 2 pi by 15 into cos of 4 pi by 15 into cos of 8 pi by 15 into cos of 16 pi by 15. ओके, आता इथे तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करायला पाहिजे की दिस इज, आय विल एनलार्ज द स्क्रीन. इथे 2 पाय बाय 15 आहेत, त्याला 2 ने मल्टिप्लाय केलं की ही टर्म मिळते 4 पाय बाय 15 मल्टिप्लाइड बाय 2 यू गेट 8 पाय बाय 15. अगेन वेन यू मल्टिप्लाय बाय 2 यू गेट 16 पाय बाय 15. सो इथे काय करू शकतो आपण, वी विल मल्टिप्लाय दिस टर्म बाय 2 साइन 2 पाय बाय 15, बरोबर आहे, इंटू कॉस ऑफ 2 पाय बाय 15, आणि हे एकत्र घेऊ आपण, इंटू कॉस ऑफ 4 पाय बाय 15 इंटू कॉस ऑफ 8 पाय बाय 15 इंटू कॉस ऑफ 16 पाय बाय 15. ओके, अँड ऑल दिस थिंग डिवायडेड बाय, ज्याने आपण मल्टिप्लाय केलंय त्याने डिवाइड करावा लागेल. सो इट विल बी 2 इंटू साइन ऑफ 2 पाय बाय 15. आता ही जी टर्म आहे ब्रॅकेट मध्ये जी आपण लिहिली आहे ती कशी आहे बघा, 2 साइन थिटा कॉस थिटा टाइप. थिटा म्हणजे तिथे 2 पाय बाय 15 आहे, अँड वी शुड ऑलवेज नो 2 साइन थिटा कॉस थिटा इज व्हॉट, साइन ऑफ 2 थिटा. 2 sin theta cos theta is sin 2 theta. So whenever you use it, here this will be sin of, इथला जो अँगल आहे त्याच्या दुप्पट, म्हणजेच किती झालं 4 पाय बाय 15, 4 पाय बाय 15 इंटू दिस कॉस 4 पाय बाय 15 इंटू कॉस 8 पाय बाय 15 into cos of 16 pi by 15. Okay, and divided by, ही टर्म आहेच 2 sin 2 pi by 15. आता पुन्हा काय करता येईल मला, हे sin 4 pi by 15 आणि cos, हे दोन्ही अँगल सेम आहेत बघा, 4 pi by 15 4 pi by 15. सो आय विल मल्टिप्लाय दिस बाय 2 अँड अगेन दिस बाय 2. म्हणजे इथे पुन्हा मला हे एकत्रीकरण करता येईल, आणि इथे पुन्हा मला 2 साइन थिटा कॉस थिटा, बघा हा फॉर्म्युला यूज करता येईल. किती सोपी टर्म, सोपा म्हणजे स्टेप्स आहेत बघा. मग हे 2 साइन 4 पाय बाय 15 कॉस 4 पाय बाय 15 म्हणजेच काय होणार, साइन ऑफ
2 इंटू 4 पाय बाय 15, 2 इंटू थिटा ना, तर थिटाच्या ऐवजी 4 पाय बाय 15 आहे, म्हणजेच काय होणार 8 पाय बाय 15 इंटू हे कॉस ऑफ 8 पाय बाय 15 आणि इंटू कॉस ऑफ 16 पाय बाय 15 आणि मग डिवायडेड बाय, इथे काय झालं बघा, हे 2 आणि 2 4 म्हणजे 4 साइन ऑफ 2 पाय बाय 15. Again same story now. Here it is sin 8 pi by 15, cos 8 pi by 15. So what you can do, multiply this by 2, here also by 2. So now by that step it becomes 2 times sin of 8 pi by 15 into cos of 8 pi by 15, right, into what, this cos of 16 pi by 15 is there, and then divided by, here also I have to add 2 now, so this becomes 8 into sine of 2 pi by 15, right. Again same story, this angle 8 pi by 15, 8 pi by 15 is same, so what you do is this becomes sine of 2 theta, म्हणजेच काय होणार, ही सर्व टर्म म्हणजे ह्या दोन टर्म्स, हा जो गुणाकार आहे तो जर मी ब्रॅकेट मध्ये लिहिला तर हे काय होणार बघा, साइन ऑफ 16 पाय बाय 15 इंटू ती टर्म आहेच बाहेरची कॉस ऑफ 16 पाय बाय 15 and then divided by 8 into sine of 2 pi by 15, 8 into sine of 2 pi by 15. Again same step, इथे 2 ने मल्टिप्लाय करा, इथे 2 ने मल्टिप्लाय करा. I will erase this part and write the things here. So now this becomes 2 times, correct, 2 times 2 times what? Two times this I will erase. 2 times sine of 16 pi by 15 into cos of 16 pi by 15, okay, and then divided by, इथे पण 2 ने मल्टिप्लाय केलं पाहिजे ना, सो इट विल बी 16 पाय बाय 16 इंटू साइन ऑफ 2 पाय बाय 15. आता इथे पुन्हा तसंच 2 साइन थिटा कॉस थिटा, हे बघा 2 साइन थिटा कॉस थिटा इज साइन 2 थिटा, सो वेन एव्हर यू यूज इट हियर दिस विल बी साइन ऑफ 2 आणि हा अँगल यांचा गुणाकार, म्हणजेच किती होणार, साइन ऑफ 32 पाय बाय 15 डिवायडेड बाय 16 इंटू sine of 2 pi by 15, okay, and you know that this thing sine of 32 pi by 15 we can write as sine of 2 pi plus 2 pi by 15, बरोबर ना. बघा 15 दुणे 30 पाय अधिक 2 पाय म्हणजे 32 पाय आणि मग डिवायडेड बाय 16 इंटू साइन ऑफ 2 पाय बाय 15. मग आता इथे तुम्हाला काय नॉलेज वापरावं लागेल, साइनचा पिरियड काय आहे, पिरियड ऑफ साइन इज 2 पाय, यू नो, पिरियड ऑफ साइन इज 2 पाय. या वाक्याचा अर्थ काय, तर साइन थिटा आणि साइन ऑफ 2 थिटा प्लस 2 पाय हे सेम असतं. 2 पाय अँगल मध्ये त्या ऍड केल्यानंतर साइनची व्हॅल्यू रिपीट होते असा त्याचा अर्थ ना. सो साइन ऑफ थिटा इज सेम एज साइन ऑफ थिटा प्लस 2 पाय. मग त्याचा जर मी वापर केला तर हे साइन ऑफ 2 पाय बाय 15च आहे. सो दिस कम्स आउट टू बी साइन ऑफ 2 पाय बाय 15 न्यूमरेटर आणि डिवायडेड बाय 16 इंटू साइन ऑफ 2 पाय बाय 15.
So this sine 2 pi by 15 gets cancelled and you get 1 by 16. Right? So repeatedly आपण अधिक गुड ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी आपल्याला असली पाहिजे. 2 पाय बाय 15 ची ही दुप्पट आहे 4 पाय बाय 15, त्याची ही दुप्पट आहे 8 पाय बाय 15, त्याची ही दुप्पट आहे 16 पाय बाय 15. दिस वी मस्ट नो फर्स्ट. आणि मग रिपीटेडली आपण 2 साइन थिटा कॉस थिटा म्हणजे साइन 2 थिटा हा फॉर्म्युला यूज करतो आहोत. ओके, सो आय होप यू अंडरस्टँड दिस प्रॉब्लेम व्हेरी वेल. वी विल कंटिन्यू विथ द नेक्स्ट प्रॉब्लेम. ओके, सो दिस इज नॉट डिफिकल्ट. हे प्रॉब्लेम्स अतिशय सोपे आहेत, प्रोव्हाइडेड यू हॅव नाईस ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी अँड ऑल्सो गुड नॉलेज ऑफ फॉर्म्युले. नाउ वी विल गो फॉर द सिक्स्थ प्रॉब्लेम, right? And then we will wind up this lecture. See, what we have to prove in that problem is cos of pi by 4 plus x, cos of pi by 4 plus x plus cos of pi by 4 minus x, and you have to prove this is equal to root 2 into cos x. Now this is I think very simple. You start with left hand side आणि बघा इथे तुम्हाला लेफ्ट हँड साइड काय आहे, कॉस ऑफ पाय बाय 4 प्लस एक्स प्लस कॉस ऑफ पाय बाय 4 मायनस एक्स. म्हणजेच तुम्हाला लगेच सुचलं पाहिजे की यू कॅन यूज कॉस सी प्लस कॉस डी. दिस फॉर्म्युला यू कॅन यूज. अँड व्हॉट इज दिस? इट इज इक्वल टू 2 कॉस ऑफ सी प्लस डी बाय 2 इंटू कॉस ऑफ सी मायनस डी बाय 2. म्हणजे इथे काय होईल बघा, सीच्या ऐवजी हे आहे पाय बाय 4 प्लस एक्स, डीच्या ऐवजी ही टर्म आहे. म्हणजेच काय होणार, दिस विल बी इक्वल टू 2 कॉस ऑफ सी प्लस डी अपॉन 2. म्हणजेच पाय बाय 4 प्लस एक्स प्लस, म्हणजे कसं होणार बघा, पाय बाय 4 प्लस एक्स प्लस पाय बाय 4 मायनस एक्स, राईट, अँड होल थिंग डिवायडेड बाय 2 इंटू कॉस ऑफ सी मायनस डी. म्हणजे यांचं सबट्रॅक्शन. आय विल एनलार्ज द स्क्रीन. म्हणजे सबट्रॅक्शन काय होणार बघा, पाय बाय 4 प्लस एक्स मधून मला हे सबट्रॅक्ट करायचं आहे. म्हणजेच काय होणार, मायनस पाय बाय 4 प्लस एक्स, मायनस एक्सचं प्लस एक्स होईल, अँड होल थिंग डिवायडेड बाय नथिंग. डिवायडेड बाय काय नाहीच आहे. परंतु आता हे काय होणार बघा, 2 टाइम्स कॉस ऑफ हे एक्स आणि मायनस एक्स कॅन्सल होतील, पाय बाय 4 आणि पाय बाय 4. म्हणजेच किती झाले, 45 आणि 45, 90 भागिले 2 म्हणजेच किती झाले, 45. सो दिस इज कॉस ऑफ पाय बाय 4 ओनली, कारण हा एक्स आणि मायनस एक्स कॅन्सल होईल. पाय बाय 4 आणि पाय बाय 4 म्हणजे 2 वेळा पाय बाय 4, त्याला तुम्ही 2 ने भागतात म्हणजे नुसता पाय बाय 4 उरेल. इथे काय होईल बघा, हा पाय बाय 4 आणि मायनस पाय बाय 4 या टर्म्स कॅन्सल होतील. एक्स प्लस एक्स इथे अपॉन 2 आहेच, दॅट वी फॉरगॉट. सी मायनस डी अपॉन 2 आहे, त्यामुळे हे एक्स प्लस एक्स अपॉन 2 म्हणजे नुसता कॉस एक्स होणार. हे 2x झाले ना, 2x अपॉन 2 म्हणजे एक्स झालं. सो नाव दिस इज व्हॉट, 2 टाइम्स कॉस ऑफ पाय बाय 4 म्हणजेच 1 बाय रूट 2 इंटू कॉस एक्स, आणि म्हणजेच काय होणार, रूट 2 इंटू कॉस एक्स. ओके, सो आय होप यू अंडरस्टूड दिस प्रॉब्लेम. याच्यामध्ये काय झालं बघा, की तुम्हाला प्रॉब्लेम बघितल्यावरच असं जाणवलं पाहिजे. ते जाणवणं याला मॅथमॅटिकल अंडरस्टँडिंग म्हणतात, की कॉस सी प्लस कॉस डी हे सूत्र मला इथे वापरता येईल. वन्स यू नो दॅट प्रॉब्लेम इज सिम्पल. मग ते पाठ पाहिजे तुमचं. कॉस सी प्लस कॉस डी इज व्हॉट, 2 कॉस सी प्लस डी बाय 2 इंटू कॉस ऑफ सी मायनस डी बाय 2. आणि इथे सी आणि डीच्या ऐवजी पाय बाय 4 प्लस एक्स आणि पाय बाय 4 मायनस एक्स आहे. मग त्यामुळे सी प्लस डी बाय 2 म्हणजेच या दोघांचं ॲडिशन करताना एक्स आणि मायनस एक्स कॅन्सल होतील. 2 वेळा पाय बाय 4 येणार, त्याला 2 ने भागतात म्हणजे नुसतं पाय बाय 4 उरलं. आणि इथे वजाबाकी करताना काय होणार बघा, पाय बाय 4 हेच कॅन्सल होईल आणि एक्स आणि मायनस मायनस एक्स म्हणजे 2x अपॉन 2. सो इट विल बी एक्स. सो फायनली वी गॉट 2 टाइम्स कॉस ऑफ पाय बाय 4 इंटू कॉस एक्स. पण कॉस पाय बाय 4 हे 1 बाय रूट 2 आहे. So finally we get it as root 2 into cos x. So हे जे काही सर्व प्रॉब्लेम्स आपण डिस्कस केले, फ्रॉम दॅट वी शुड ऑलवेज नो दॅट वी हॅव टू हॅव अ व्हेरी स्ट्रॉंग नॉलेज ऑफ फॉर्म्युले, गुड कॅल्क्युलेशन ॲबिलिटीज अँड स्पीड. स्पीड इज ऑल्सो इम्पॉर्टंट बिकॉज you have to face 2 types of examinations where one is written examination,
right, where we have to write descriptive answers. It will be HSC board paper or your 11th standard paper of the college. But then whenever you go to JEE or CET exams, you have to solve multiple choice questions. There, suppose this problem is asked in multiple choice questions, you have to use the same thing, same procedure we have to follow, but it should be very speedily calculated. आणि ज्यावेळी आपल्याला आन्सर सेन्स होतं तिथे थांबणं याला महत्त्व आहे तिथे, कारण सर्व गोष्टी डिटेल्डमध्ये लिहिण्याची ही वेळच नाही आहे. MCQs whenever you are solving, you have to sense the answer out of the given 4 options. Whenever you are writing descriptive type questions, right, you need not sense etc. You have to write everything, but there after some steps are written, few steps only, because every problem you have to solve in 1.5 minute or at most 2 minutes. So you cannot spend much time on solving each problem. You have to be speedy, you have to be accurate, you have to have a strong knowledge of formulae, and you must have a nice practice of all such problems. Then only you can do those problems. So I hope you understand this discussion that we have done in this lecture. Thank you. We will continue in the next lecture. Thanks.